गर्वाचे घर खाली, या म्हणीचा अर्थ कोणत्याही गोष्टीचा जास्त गर्व करू नये असा होतो. एका जंगलात जांभळाचे झाड आणि बासाचे झाड जवळजवळ असते. थोडाही वारा आला की बासाचे झाड खाली वाकते. हे पाहून जांभळाचे झाड त्याला हसते आणि बघ मी कसा ताठ उभा राहतो असा गर्व त्याला दाखवते. जांभळाच्या झाडाच्या या गर्वाला बास काहीच उत्तर देत नाही. काही काळानंतर त्या जंगलामध्ये थोडा जोराचा वारा येतो. जोराचा वारा आल्याबरोबर पुन्हा बासाचे झाड खाली वाकते. जांभळाचे झाड त्याच्याकडे पाहून हसू लागते. थोड्या वेळाने वाऱ्याचा जोर थोडा वाढतो. जांभळाचे झाड त्याही परिस्थितीत ताठच उभं राहते आणि परिणामी त्याच्या छोट्या छोट्या फांद्या तुटू लागतात. पण तरी त्याच्यावर काहीही परिणाम होत नाही आणि ते हसतच राहते. वाऱ्याचा जोर आता हळूहळू वाढत राहतो. वाऱ्याच्या जोराबरोबर बासाचे झाड अजून खाली वाकते, पण जांभळाचे झाड तसेच ताठ उभे राहते. परिणाम असा होतो की थोड्या वेळाने जांभळाच्या झाडाचे मुळं हळूहळू ढिले होतात आणि जसा वाऱ्याचा जोर खूप जास्त वाढतो तसं जांभळाचं झाड मुळासकट उपटून खाली पडते. थोड्या वेळाने वारा थांबतो, बासाचं झाड पुन्हा पूर्ववत आपल्या जागेवर उभे राहते आणि पडलेल्या जांभळाच्या झाडाकडे पाहून म्हणते, शेवटी गर्वाचं घर खाली झालं.